चेक केलं छे. Hi, dear students. In the last lecture, we have started the third poem of our syllabus, the Inchcape rock, and we have finished icebreakers in the last lecture. So today we will see in very short the history of poet Robert Southey. The lifespan of his is 1774 to 1843. To 1843, and he was born in England. He belongs to the country England. He was a poet laureate of England from 1813 to 1843. Some of his short poems like The Scholar, The Battle of Blinding, Bishop Hatto, The Inchcape Rock, etc. are very popular with the school children. These are the poems which are very famous with the school level or with the children's. The Inchcape rock is a ballad. What do you mean by ballad? Ballad याला आपण पोळा म्हणू शकतो. You can say Marathi पोळा. Ballad means a song that tells a story and ज्याच्या माध्यमातून एक कथा व्यक्त केली जाते, एक पोळा व्यक्त केला जातो. It can be dramatic form आणि तो एक नाट्यमय स्वरूपात सुद्धा असू शकतो. ज्याला नाट्यमय पद्धतीनं ज्याचं वर्णन केलेलं असतं. Ballads are usually narrative. एक कथेच्या माध्यमातून एक त्याचं कथन त्या ठिकाणी केलेलं असतं. कथेच्या माध्यमातून, कथनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी तो ऑडियन्सच्या समोर मांडला जातो. Which means they tell a story. आणि एक विशिष्ट प्रकारची कथा त्याच्यामधून सांगितलेली असते. That is called ballad. It is the story of the 14th century. ही जी काही Inchcape रॉक नावाची जी काही कविता आहे, तर या कवितेची स्टोरी, या बॅलेटची स्टोरी ही खऱ्या अर्थानं 14व्या शतकामध्ये सांगितली गेली आहे. स्टोरी ऑफ द 14th century attempt by the abbot of Aberbrothock to install a warning bell on Inchcape. Abbot of Aberbrothock नावाचे जे काही धर्मगुरू आहेत, प्रिस्ट आपण ज्याला म्हणू शकतो, एक साधू आपण ज्याला म्हणू शकतो, तर यांनी इंचकेप नावाचं जे काही प्लेस आहे, इंचकेप नावाचं जे काही प्लेस आहे, म्हणजे कुठे आहे? द इंचकेप प्लेस विच इज सिच्युएटेड इन द स्कॉटलँड. स्कॉटलँड या देशामध्ये जे काही
दुंडी अँड फिफा नावाचा जो काही समुद्र एरिया आहे, तर या समुद्र एरियामध्ये हे इंचकॅप रॉक नावाचे एक प्लेस आहे की जे इंचकॅप मीन्स जस्ट आय टोल्ड यू व्हॉट वी मीन बाय इंचकॅप. इंचकॅप इज द प्लेस ऑफ नेम ऑफ द प्लेस. रॉक मीन्स खडक. एक समुद्रामध्ये इंचकॅप नावाचा जो काही प्लेस आहे तर त्या प्लेसवरचं जे काही छोटंसं खडक आहे तर त्या खडकाला नाव दिले. अँड वाय द पोएट हॅज गिवन this time the Inchcape rock we will see in very detail about the title in the poem, no doubt at all. I will move for further information. आणि हा जो काही एबोट ऑफ एबरबोथोक नावाचा जो काही साधू आहे, जो काही प्रिस्ट आहे, जो काही धर्मगुरू आहे, तर याने एक वॉर्निंग बेल त्या इंचकॅप रॉक वरती लावली होती. आता या वॉर्निंग बेलचा नेमका इन द लास्ट लेक्चर वी हॅव डिस्कस्ड अबाउट the lighthouse. Now in the modern situation, lighthouses are developed, but in the few years ago, before 30, 40, 50 years ago, there was no symbol or not that much advanced technology to indicate the danger thing in the sea or ocean. But nowadays the people are living in this 21st century. That's why we made revolution in each and every sector, no doubt at all. आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये आज क्रांती केली आहे हे आपल्याला नाकारता येणार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी ते लाईट हाऊस आज उभं केलेले आहेत. आणि तो जो काही एबोट ऑफ एबरबोथोक नावाचे काही साधू आहेत तर त्यांनी ती जी काही वॉर्निंग बेल आहे तर ती वॉर्निंग बेल या इंचकॅप रॉक वरती लावली. रॉक म्हणजे जे काही जो काही छोटासा एक खडक आहे की जो पूर्णपणे समुद्रामध्ये एखाद्या ठिकाणी बसलेला आहे की जो कोणालाही दिसत नाही. तर काही कवी असं म्हटलंय की हा अतिशय धोकेदायक आहे किंवा याच्यापासून बरं याच्यापूर्वी ज्यावेळेस बेल बसवण्याच्या पूर्वी बरेचसे जहाज बऱ्याचशा जे काही बोट्स असतील तर त्या बोट्स त्या इंचकॅप रॉकला धडकायच्या आणि धडकून त्या ठिकाणी बऱ्याचशा लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला आहे. पण ज्यावेळेस खऱ्या अर्थानं एबोट ऑफ एबरबोथोक नावाचे जे काही साधू आहेत तर त्यांनी ज्यावेळेस त्या खडकावरती ही जी काही वॉर्निंग बेल त्या ठिकाणी वॉर्निंग बेल यासाठी लावली आहे की या ठिकाणाहून तुम्ही जात असताना सांभाळून जा किंवा तुमचं जो काही जहाज आहे किंवा तुमची जी काही बोट आहे तर ती बोट या ठिकाणावरून तुम्ही व्यवस्थितरित्या घेऊन जा. कारण या ठिकाणी न दिसणारा खडक आहे की जो खडक तुमच्या जहाजाला स्टॉप तुमच्या जहाजाला खऱ्या अर्थानं आणि त्या बेलमुळं बऱ्याचशा लोकांचा त्या ठिकाणी जीव वाचलेला आहे किंवा जे काही सेलर्स असतील जे काही नावी असतील तर त्या नाव्यांना या ठिकाणी लक्षात येतं की या ठिकाणाहून जात असताना आपल्याला खऱ्या अर्थानं अतिशय काळजीपूर्वक आपण जायला पाहिजे. ही किंवा या प्रकारची कुठेतरी त्यांना इंटिमेशन त्या बेलच्या माध्यमातून भेटत असते आणि म्हणून खऱ्या अर्थानं ती जी काही वॉर्निंग बेल आहे तर ती अतिशय महत्वाची त्या ठिकाणी मानली जाते. आणि त्यावेळेस बरेचसे लोक ज्या लोकांना माहीत झालं त्या वेळेस त्या लोकांनी खऱ्या अर्थानं ही जे काही साधू आहेत एबोट ऑफ एबरबोथोक नावाचे जे काही साधू आहेत तर त्यांना खऱ्या अर्थानं एक लोक चांगल्या प्रकारे आशीर्वाद देऊ लागले. त्यांना एक चांगलं स्थान त्या ठिकाणी समाजामध्ये मिळालेलं आहे हे आपण या ठिकाणी सांगू शकतो. वॉर्निंग बेल ऑन द इंचकॅप notorious sandstone reef about 11 miles 18 kilometers off the east coast of Inches. आणि खऱ्या अर्थानं इंचस नावाचं जे काही एक समुद्र किनारपट्टी आहे तर त्याच्यापासून जवळपास 18 किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी ती बेल सेट केली जाते. लक्षात येतं कुठं स्कॉटलँड नियर डंडबी अँड फिफा occupied by all Bell Rock Lighthouse, and it is indicating that if you want to pass from this place you should go very slowly. You should
very sincere about this place. If you want to live your life, you should go very serious about from this place. This intimation will be given by that warning bell. That's why many people, many sailors who saved the life of the other people, no doubt at all. And that's why people will offer their goodness to the abbot of Ebergothuk, no doubt at all. So this poem is very important in our day-to-day life, no doubt at all, because a very good message is given by the poet Robert Southey. He told that if you will do good work, your life will be very happy, no doubt. If you will do bad works, your life will be you people will facing many problems in your life, no doubt. It means त्यांचा असं या ठिकाणी म्हणणं आहे की as you sow, so shall you reap. जसं तुम्ही पेराल तसंच उगेल. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जर आपण जीवनामध्ये चांगले काम केले तर आपल्याला निश्चितपणे चांगलं फळ मिळेल, आणि जर आपण जीवनामध्ये दुष्कृत्य केले तर आपलं आयुष्य सुद्धा या ठिकाणी खडतर झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही वाईट कामं केली तर त्या वाईट कामाबद्दल तुम्हाला निश्चितपणे पनिशमेंट त्या ठिकाणी होईल, असं त्या ठिकाणी रॉबर्ट साउथी यांनी सांगितलेलं आहे. Southey was inspired by the legendary story of a pirate who removed the bell on the Inchcape rock placed by the abbot of Ebergothuk. आणि हे जे काही रॉबर्ट साउथी आहे, जे काही पोएट आहे, तर हे अतिशय या ठिकाणी इन्स्पायर झाले. कशामुळे झाले? when he read means when the poet read that story. Which story? when the abbot of Ebergothuk, who put that warning bell in that Scotland or in that Inchcape rock, at that time, at the same time, there was the second character, or there was a man who is always preferred for the evil works, for the bad works, and who demolished that warning bell from the sea, and the name of that man was Sir Ralph the Rover, who cut that warning bell, and finally, when he completely scattered in the sea, at that time he lost his life. Means Sir Ralph the Rover, he lost his life. If he put, means Sir Ralph the Rover, he put that warning bell in that particular Inchcape area, at that time he didn't lose his life. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जर सर राल्फ रोवर यांनी जर ती वॉर्निंग बेल कापली नसती, कट केली नसती, द्वेषानं कट केली नसती, तर कदाचित त्यांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला नसता. कारण ज्यावेळेस त्यांनी ती बेल कापली आणि ज्यावेळेस ते वापस येत होते, त्यावेळेस त्यांना त्या जहाजाचा त्या इंचकेप रॉकचा अंदाज, त्यांच्या जहाजाला अंदाज आला नाही. ते जहाज ज्यावेळेस त्या ठिकाणी त्या इंचकेप रॉकला धडकून त्या ठिकाणी बुडून गेल्यामुळं त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. म्हणून हे जे काही रॉबर्ट साउथी आहेत, तर त्यांना असं जाणवलं की जर खऱ्या अर्थाने व्यक्तीनं चांगले काम केले तर आयुष्यात त्याचं फळ चांगलंच मिळतं, आणि जर एखाद्या व्यक्तीनं if someone do wrong works, wrong things, will meet with the due of punishment. जर एखाद्या व्यक्तीनं आपल्या आयुष्यामध्ये तो जर वाईट काम करत असेल, दुष्कृत्य करत असेल, तर त्या दुष्कृत्यासाठी त्याला निश्चितपणे पनिशमेंट ही मिळत असते. या गोष्टीचा रॉबर्ट साउथी यांना पूर्णपणे त्या ठिकाणी विश्वास झालेला आहे. म्हणून तेव्हापासून त्यांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेतली आहे की जर आपल्याला चांगलं आयुष्य करायचं असेल तर आपण चांगली कर्तव्य ही नेहमी केली पाहिजे, असं त्या ठिकाणी सांगतात. The poem gives us a message that those who do wrong things, just I told you, will meet
विथ द ड्यू पनिशमेंट. ज्या व्यक्ती खऱ्या अर्थानं बॅड वर्क्सला प्रेफर करतात त्या व्यक्तींना निश्चित पद्धतीनं पनिशमेंट मिळत असते. त्यांना नेहमी पनिशमेंट कोणत्या ना कोणत्या मार्गाने होत असते असे या ठिकाणी ते सांगतात. आणि म्हणून यू शुड ऑलवेज प्रेफर फॉर द गुड वर्क्स. मीन्स रॉबर्ट साउथी हु इज टेलिंग दैट यू शुड प्रेफर फॉर द गुड वर्क्स, ऑलवेज गुड वर्क्स, if you want to live a good life. Then otherwise you can do anything whatever you want. So this poem consists of there are about 17 stanzas, and each stanza is carrying 4 lines. Means the poem is carrying 68 lines. 17 stanzas means 68 lines. It is a long narrative poem which is written by Robert Southey, and the poet has given a very good message for the audience, no doubt at all. And we should also prefer for such kind of good works, no doubt. If we want to live happy, then we should always prefer for good works. And we'll move forward. The first stanza of this poem, the Inchcape rock. या ठिकाणी या कवितेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने कवीनं अतिशय सुंदर असा एक संदेश विद्यार्थ्यांसाठी, वाचकासाठी या ठिकाणी दिलेला आहे की आपण नेहमी चांगले कर्तव्य केले पाहिजे. हाच एक मेसेज या ठिकाणी दिलेला आहे. We'll start the first stanza of this poem, and in the first stanza it is showing that the movement of sea. एक समुद्राची जी काही हालचाल असते किंवा समुद्राची जी काही परिस्थिती आहे तर त्या परिस्थितीचं या ठिकाणी वर्णन पोएटने केलेलं आहे. The calmness of the sea. It is explained in this first stanza of the poem. No stir in the air, no stir in the sea. The ship was as still as she could be. Her sails from heaven received no motion. Her keel was steady in the ocean. You can see that in the first stanza of the poem, the poet is showing that the movement of the sea, the calmness of the sea, समुद्राचा जो काही शांतपणा आहे या ठिकाणी असं सांगतात की समुद्रामध्ये कसल्या प्रकारची म्हणजे एकदम वातावरण अतिशय शांत पद्धतीचं आहे. शांत वातावरण आहे. कसल्याही प्रकारचं वादळ नाही किंवा समुद्राच्या ज्या काही लाटा असतील तर त्या लाटा सुद्धा अतिशय स्तब्ध आहे, अतिशय निखळ आहे. आणि अशा वेळेस ज्या ठिकाणी हर सेल्स फ्रॉम हेवन रिसीव्ह नो मोशन, आणि या ठिकाणी असं वाटतंय की समुद्रामधल्या ज्या काही लाटा असतील किंवा समुद्रामधला जो काही वारा असेल तर तो वारा किंवा ती जी काही समुद्र लाटा असतील तर त्याला कसल्याही प्रकारचं या ठिकाणी एक वेगळं रूप नाही. अतिशय शांत पद्धतीनं, अतिशय स्तब्ध पद्धतीनं त्या ठिकाणी ते बसलेले आहेत, राहिलेले आहेत. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं असं वाटतं की कसल्याही प्रकारचं त्या ठिकाणी एक मोशन नाही. मोशन म्हणजे आपल्याला एक स्थिती म्हणतो, परिस्थिती म्हणतो, हालचाल म्हणतो, मुवमेंट म्हणतो. तर ती नसल्यामुळे समुद्राची जी काही शांतता आहे तर ती शांतता या ठिकाणी असं दर्शवते की जे काही सेलर्स असतील किंवा जे काही नावी असतील, जे शिपमॅन असतील तर त्यांनी आता समुद्राच्या मार्गाने किंवा समुद्र प्रवास करण्यासाठी त्यांना कसल्याही प्रकारची या ठिकाणी अडचण नाही अशा पद्धतीचं एक वातावरण त्या ठिकाणी समुद्रात तयार झालं आहे, त्या सी मध्ये तयार झालं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आता
त्या शिपसाठी किंवा त्या बोटसाठी चांगल्या पद्धतीचं प्रतिकूल वातावरण त्या ठिकाणी समुद्रामध्ये तयार झालेलं आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी असणारे जे काही व्यक्ती आहेत किंवा त्या ठिकाणी असणारे जे काही शिपमॅन असतील तर त्यांनी आता निशांतपणे म्हणजे एकदम शांत मनाने समुद्र प्रवास करण्यासाठी त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही अशा पद्धतीचं एक वातावरण समुद्राचा जो काही एक त्याला आपण जरा हे म्हणू शकतो की कामनेस म्हणू शकतो तर तो कामनेस त्या ठिकाणी दर्शवण्याचा प्रयत्न या ठिकाणी कवीच्या माध्यमातून पहिल्या स्थानावर देखील आपल्या लक्षात येतं. Her keel was steady in the ocean. आणि त्या ठिकाणी जे काही जहाज आहे किंवा जहाजाची जी काही दिशा आहे तर ती जहाजाची दिशा अतिशय शांत पद्धतीने कसल्या प्रकारे ज्यावेळेस जहाज मार्गक्रमण करेल त्यावेळेस जहाजाची दिशा सुद्धा कुठं बदलणार नाही किंवा कुठं भरकटणार नाही म्हणजे ज्या दिशेने जहाजाला जायचं आहे त्याच दिशेने जहाज त्या ठिकाणी जाण्यासाठी आता योग्य त्या ठिकाणी वातावरण असल्याचं सांगितलेलं आहे. म्हणून असं या ठिकाणी सांगतात की समुद्राचं वातावरण एकंदरीत खऱ्या अर्थानं प्रवास करण्यासाठी योग्य आहे असा त्याचा या ठिकाणी पहिल्या स्थानाचा अर्थ होतो. We'll move for the second stanza. Without either sign or sound of their shock, the waves flowed over the Inchcape rock. So little they rose, so little they fell. They did not move the Inchcape hill. In the second stanza, the poet expressing the movement of waves. लाटांची जी काही मुवमेंट आहे लाटांची जी काही एक स्थिती आहे तर त्या स्थितीचं वर्णन या ठिकाणी केलं आहे बघा. विदाउट इदर साइन और साउंड ऑफ देअर शॉक द वेव्स फ्लोट ओव्हर द इंचकेप रॉक. तो जो काही इंचकेप रॉक आहे तर त्या इंचकेप रॉककडे ज्या काही समुद्राच्या ज्या काही लाटा असतील तर त्या लाटा अतिशय शांतपणे जात आहेत म्हणजे कसल्याही प्रकारचा त्या ठिकाणी एक रुद्र अवतार आपण याला म्हणू शकतो. समुद्राचा जो काही रुद्र अवतार असतो कधी कधी आपण बघतो की ज्यावेळेस सोसाट्याचा वारा येतो किंवा वादळ येतं सायक्लॉन येतं त्यावेळेस समुद्राच्या ज्या काही लाटा असतात तर त्या खूप उंच उडतात तर तशा पद्धतीचं वातावरण न होता या समुद्रामध्ये किंवा इंचकेपचा जो काही रॉक आहे तर त्या रॉकच्या आसपास अवतीभोवती एक अतिशय शांतपणे स्तब्धपणे एक त्या ठिकाणी हवा चाललेली दिसते आणि आपल्याला सांगता येईल की the sound of their shock, the waves flowed over the Inchcape. आणि त्या ज्या काही लाटा आहेत समुद्राच्या ज्या काही लाटा आहेत तर त्या लाटा त्या इंचकेप रॉकच्या जवळपास अतिशय शांतपणे जातात पुन्हा मागे येतात म्हणजे ज्या पद्धतीने आपण म्हणतो की आनंदी जे काही वातावरण आहे तर ते आनंदी वातावरण हॅपी वातावरण त्या ठिकाणी समुद्रात असल्याचं त्या ठिकाणी लक्षात येतं. So little they rose, so little they fell. त्याची उंची पण फार कमी आहे आणि त्याचे पडणे पण फार कमी आहे. म्हणजे आपण बघतो की समुद्राच्या ज्या काही लाटा असतात तर त्या ज्याला आपण म्हणू शकतो की कधी कधी लाट मोठ्या पद्धतीने असतात वाकडा तिकड्या किंवा खालीवर जास्त प्रमाणात होत असतात तर अशा न होता म्हणजे त्याला कसल्या प्रकारचं वेगळं रूप प्राप्त न होता त्या अतिशय शांत पद्धतीनं तो जो काही इंचकेप रॉक आहे तर इंचकेप रॉकच्या अवतीभोवती जातात इंचकेप रॉकच्या वरती जातात पुन्हा अतिशय स्लोली अतिशय शांतपणे हळुवारपणे खाली येतात म्हणजे कसल्याच प्रकारचा त्या ठिकाणी जास्त उहापोह नसल्याचं या ठिकाणी कवीनं सांगितलेलं म्हणजे एकंदरीत त्या ठिकाणचं जे काही वातावरण आहे तर ते वातावरण अतिशय शांत असल्याचं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. दे डिड नॉट मूव्ह द इंचकेप आणि अशा वेळेस ती जी काही इंचकेप बेल आहे वॉर्निंग जी काही बेल आहे तर ती वॉर्निंग बेल त्या ठिकाणी त्या वॉर्निंग बेलला कसल्या प्रकारची हानी या ह्या ज्या काही लाटा आहेत तर त्या लाटांवर मिळते म्हणजे ती जी काही बेल बसवलेली आहे ती जी काही इंडिकेटर आहे वॉर्निंग बेलचं जे काही इंडिकेटर आहे तर ते म्हणजे अजून तरी सांगत नाही की समुद्रामधलं जे काही वातावरण आहे किंवा समुद्रामधली काही एकंदरीत परिस्थिती आहे या ठिकाणची जी काही परिस्थिती आहे तर ती खराब आहे म्हणजे इथून
तुम्ही थोडंसं वेगळ्या वाटेने जा अशी सांगण्याची तरी वेळ अजून आलेली नाही. म्हणजे एकंदरीत असं सांगता येईल की त्या परिसरामधलं त्या अवतीभोवतीचं जे काही वातावरण आहे तर ते अतिशय चांगलं आहे. जे काही प्रवासी असतील, जे काही जहाज असतील, जे काही बोट्स असतील तर त्यांना अतिशय प्रतिकूल वातावरण त्या ठिकाणी आहे. त्यामुळं कसल्याही प्रकारची भीती या ठिकाणी जे काही जहाज असतील किंवा बोट्स असतील यांना त्या ठिकाणी अद्याप तरी लाभलेलं नाही. We'll move for the third stanza of the poem. And the abbot of Aberbrothock had placed that veil on the Inchcape. The poet is telling that there is a place, the name of that place is Inchcape. Rock is the place, is the natural place in the sea, no doubt at all. But the name is given that place, that is Inchcape. And the priest or the saint who placed the warning veil in the Inchcape rock, and the name of that renounced man or priest or saint, that is abbot of Aberbrothock. जे काही एबोट नावाचे जे काही संत आहेत, साधू आहेत, गुरु आहेत, तर त्यांनी त्या इंचकेप रॉक वरती एक वॉर्निंग बेल बसवली. अँड व्हॉट इज द इंटेन्शन ऑफ दॅट वॉर्निंग बेल? मीन्स दॅट बेल, वॉर्निंग बेल इज इंडिकेटिंग दॅट यू शुड गो व्हेरी स्लोली, you should very serious about this place, means you should very careful about this area, because it will be very dangerous for all of you if you will uncareful at the moment. You will lose your life, no doubt at all. That's why, means you can say that the warning bell is indicating that you should move very slowly, you should very sincere, and many other things. So that bell was fixed, or that bell was placed by the priest, abbot of Aberbrothock, had placed that bell on the Inchcape rock on a board. In the storm it floated and swung. आणि ती जी काय बेल आहे तर ती समुद्राच्या पाण्यावरती, त्या ठिकाणी समुद्राच्या पाण्याच्या इंचकेप रॉक नावाचा जो काही परिसर आहे तर त्या परिसरावरती ती काय करत असते, हे करत असते, हेलकावे घेत असते. ती इट इज इंडिकेटिंग दॅट तो जो काही खलासी असेल, तो जो काही शिपमॅन असेल तर तो त्या ठिकाणी काय करतो की त्यांना एक इंडिकेट करत असते की या ठिकाणी न दिसणारा खडक आहे, आणि म्हणून तुम्ही निश्चितपणे काय करा, इथून जाते वेळेस अतिशय काळजीपूर्वक जा, व्यवस्थितरित्या जा. अँड ओव्हर द वेव्स इट्स वॉर्निंग. आणि ज्यावेळेस लाटांची उंची वाढायची त्यावेळेस धोक्याची सूचना त्या ठिकाणी मिळत असते. म्हणजे इट इज indicating, or it is depend on that the frequency of that waves. If there is a high wave frequency, the bell is ringing or bell is informing to the people or the sailors there is a danger. त्या ठिकाणी असं म्हणजे आपण असं सांगू शकतो की ज्यावेळेस लाटांची उंची वाढते, ज्यावेळेस पाणी पातळी त्या ठिकाणी वाढत असते, त्या ठिकाणी तो जो रॉक आहे तर तो दिसत नाही नव्हता. अशा वेळेस ती जी काही बेल आहे, वॉर्निंग बेल आहे, तर वॉर्निंग बेल त्या ठिकाणी त्या सेलरला, त्या जहाज जो काही चालक आहे त्या चालकाला इंडिकेट, लांबूनच इंडिकेट करत असते की या ठिकाणी खडक आहे, तुम्ही इथून जाता वेळेस अतिशय काळजीपूर्वक जा, हे इंडिकेट करण्याचं काम त्या ठिकाणी ती बेल करत असते. अँड ओव्हर द वेव्स इट्स वॉर्निंग. आणि ज्यावेळेस त्या लाटांची उंची वाढायची त्यावेळेस त्या ठिकाणी ती काही धोक्याची जी काही सूचना आहे ती सूचना मिळत असते. We will move forward. The next stanza on page number 105. When the rock was hid by the surges swell, the marines heard the warning bell, and then they knew the perilous rock and blessed the abbot of Aberbrothock. When the rock was hid by the surges swell, the marines heard the warning bell.
means we can say, just I told you, ज्यावेळेस त्या समुद्राच्या लाटांनी तो जो काही परिसर आहे तर तो परिसर म्हणजे तो जो काही खडक आहे तर तो खडक झाकला जायचा. त्या लाटांनी ज्यावेळेस तो खडक झाकला जायचा त्यावेळेस the mariners heard the warning bell. त्यावेळेस ऑटोमॅटिक ती जी काही बेल आहे तर ती बेल त्या ठिकाणी त्या प्रवाशांना त्या सेलरला इंटिमेट करत असे, इंडिकेट करत असे, वॉर्निंग देत असे की इथून जात असताना त्या ठिकाणी तुम्ही अतिशय व्यवस्थितरित्या जा, सांभाळून जा, दमाने जा, कारण या ठिकाणी एक अतिशय न दिसणारा मोठा खडक आहे जेणेकरून आपल्या जहाजाचा कसल्याही प्रकारचा अपघात होऊ नये, आपल्या जीवाला कसल्याही प्रकारची हानी पोहोचू नये म्हणून आपण या ठिकाणाहून जात असताना अतिशय शांत पद्धतीने, अतिशय संयमाने, हळूवारपणे आपण गेलं पाहिजे. अशा पद्धतीची एक सूचना खऱ्या अर्थानं त्या बेलच्या माध्यमातून, त्या वॉर्निंग बेलच्या माध्यमातून त्या प्रवाशांना मिळत असे. आणि म्हणून जो कोणी व्यक्ती, जे काही शिपमेन असतील, जे काही प्रवासी असतील, जे काही जहाजाचे लोक असतील, जहाजामधील जे काही लोक असतील, तर ते ज्यावेळेस त्या ठिकाणी जात असेल त्यावेळेस त्यांना दे सडनली रिमेंबर the innovator of this warning bell, a boat of Eberbotok, and they are very satisfied at the moment. ते त्या ठिकाणी हे जे काही एबोट ऑफ एबरबोथोक आहे यांना खऱ्या अर्थानं एक धन्यवाद देत असेल की त्यांनी खऱ्या अर्थाने या ठिकाणी ही जर बेल या ठिकाणी लावली नसती तर निश्चितपणे मीन्स you can say that many people who lost their life, and at the same time when the abbot of Eberbothok who placed that warning bell in the sea, at that time many people who saved their life, no doubt. And that means we can say that the poet who inspired from when he read that incident which is taken place in the 14th century, at that time many people who saved their life, no doubt at all. And from when the people who passed from that Inchcape rock, at that time they suddenly intimating that, means that warning bell is intimating that you should move very slowly, no doubt at all. And they are giving that much thankful to the abbot of Eberbothok because who placed that warning bell in the Inchcape rock. Means we can say that if the abbot Eberbothok who doesn't place that warning bell in the sea, in the Inchcape rock, many people who lost their life.